महामानवासमोर नतमस्तक झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फोफावणाऱ्या ओमायक्रॉन बाबत चिंता व्यक्त केलेली आहे. वेगवेगळी संकटं येत असतात, मात्र त्यावर मार्ग काढायचा असतो असं सांगतानाच त्यांनी केंद्रानं आता कडक भूमिका घ्यायला हवी असं स्पष्ट मत मांडलेलं आहे. तसंच दोन डोस घेतलेल्यांनाही ओमायक्रॉनचा संसर्ग होत असल्यानं बूस्टर डोस बाबत केंद्रानं सूचना करावी असंही अजित पवार म्हणाले. सातत्याने मुख्यमंत्र्यांचं प्रशासनातल्या सर्वांचं मंत्रिमंडळाचं बारकाईनं लक्ष आहे. वेगवेगळ्या राज्यामध्ये देखील हे बाहेरचे जे पेशंट येतात त्या संदर्भामध्ये केंद्र सरकारने पण थोडीशी कडक भूमिका घ्यायला पाहिजे. नियमांचं पालन अतिशय काटेकोरपणे होतं आहे का नाही, जिथं जिथं देशात इंटरनॅशनल एअरपोर्ट आहेत त्या सर्व ठिकाणी बूस्टर डोसच्या बद्दल चर्चा तुम्ही बघा. वेगळ्या चॅनलमध्ये हे जी चर्चा चाललेली आहे की बूस्टर डोस द्यायचा की नाही त्याच्याबद्दल वेगवेगळा मतप्रवाह आहे, पण ते एकदा हो तरी सांगा किंवा नाही तरी सांगा, नाही तर का नाही आणि हो तर का हो, हे शेवटी त्याच्यातले तज्ज्ञ लोक ज्यांनी रिसर्च केलेलं आहे तेच सांगू शकतात. कारण त्याच्यामध्ये आत्ता जे पेशंट सापडलेले त्यांच्या घरातल्या लहान मुलांना पण त्या ह्यांनी कव्हर केलं आहे असं सांगितलं जातं आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये म्हणूनच मी सुरुवातीला म्हटलं WHO आणि आरोग्य विभाग केंद्र सरकार ह्यांनी त्याच्याबद्दलची स्पष्ट भूमिका विशद करण्याची नितांत गरज आहे.